कलमेश्वर क्वारंटाइन केंद्र में लोगों की ओर पूरी तरह नजरअंदाज किया जा रहा है। इस बात का वीडियो पूरे कलमेश्वर में वायरल हो रहा है। देखिए NBCN की स्पेशल रिपोर्ट। यह वीडियो कलमेश्वर शहर में वायरल हो रहा है। ब्राह्मणी क्षेत्र में एक क्वारंटाइन केंद्र स्थापित किया गया। यहाँ के क्वारंटाइन लोगों ने प्रशासन पर संदिग्धों को उचित सुविधा नहीं देने का आरोप लगाया है। उन्होंने वीडियो को वायरल भी किया। संदिग्धों को पिछले कई दिनों से मास्क नहीं दिया गया है, भोजन ठीक से नहीं परोसा जा रहा है। इस वीडियो में आरोप लगाया गया कि यहाँ के कर्मचारी अच्छा व्यवहार नहीं कर रहे हैं। विशेष रूप से इन लोगों को अपने घर से एक लंच बॉक्स लाना है। नमस्कार, मी नकुल हासकर। मला कोरोना रोगाचं संक्रमण झालं म्हणून या ठिकाणी मला क्वारंटाईन ठेवण्यात आलेलं आहे। इथे येऊन आम्हाला कोणी जास्तीत जास्त विचारपूस कोणी करत नाही आहे। मुख्य अधिकारी एकदा आल्या, त्यानंतर त्यासुद्धा आलेलं नाही। नगर परिषदचा कर्मचारी येतो, तो व्यवस्थित आमच्याशी बोलत नाही। हरीश देशमुख, तिच्या बोलण्याचा तरीका एकदम गलत, म्हणजे वेगळा आहे। उद्धटाने तो बोलतो सर्वांशी। 3 ते 4 दिवस आम्हाला जेवण व्यवस्थित मिळालं, त्यानंतर जेवण व्यवस्थित नसल्या कारणामुळे आम्ही त्यांना विचारलं की जेवण असं का बरं। त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की सरकारकडनं आम्हाला पैसा अजूनपर्यंत आलेला नाही आहे। त्यामुळे कसं आहे, जेवणाची क्वालिटी जी आहे ती जेवणाची क्वालिटी खराब आहे, थोडी व्यवस्थित नाही आहे जेवणाची क्वालिटी। त्यामुळे आम्हाला घरून डबा स्वतः बोलवून जेवण करावं लागते। आम्हाला डॉक्टरनी 2 ते 3 टाईमचा गोळ्या दिलेल्या होत्या, गोळ्या अजून संपून गेलेल्या आहे, अजूनपर्यंत डॉक्टर येऊन चेकअप नाही केलेला आहे। रोजच्या रोज टेम्परेचर घेतलं जात नाही। सोबतचे काही आमच्या पॉझिटिव्ह म्हणजे आमच्यासोबतचे जे लोक आहे त्यांना पण काही काही गोष्टींचा त्रास आहे। हॅलो, नमस्कार, माझं नाव रामेश्वर राठोड आणि मला इथं क्वारंटाईन सेंटरला आणलेलं आहे नकुल हासकरच्या संपर्कामध्ये आल्यामुळं। आणि इथं आले ज्या दिवशी आलो त्या दिवशीपासून 2-4 दिवस जेवण म्हणजे एकदम व्यवस्थित घरच्यासारखं मिळालं। आणि त्याच्यानंतर जसे इथं क्वारंटाईन पेशंट वाढले त्यानंतर जेवणाची सोय बिलकुल बेडअप होऊन गेली आहे। जेवणामध्ये काही चव नाही राहत आणि क्वांटिटीसुद्धा 2 पोळ्या मिळतो। आणि काही दिवसापासून 2-4 दिवसापासून ज्या काकू जेवण देतात ते म्हणतात की खाच असेल तर खा, नाही तर कंप्लेंट करून द्या, कारण आम्हाला 50 रुपये मिळते तुमच्यासाठी जेवणला आणि 50 रुपयात किती जेवण देऊ तुम्हाला। आणि 3-4 दिवसापासून आम्ही जेवण त्याच्याजवळचं करत नाही आहे। स्वतःचा डब्बा घरून बोलावते आणि इथून जे काही सामान आहे ते घरचं येणं जाणं रोज चालू राहते। नमस्कार, मी विवेक ससंकर। मी इथे क्वारंटाईन आहे वरोड्यामध्ये। इथे 1 डे मास्क भेटते पण 2 दिवसापर्यंत मास्कच नाही भेटत। हे 1 डे मास्क आहे, याला 2 दिवस वापरावं लागते। बेडशीट काही चेंज झाल्या नाही आहे, त्याच वापरत आहो पहिल्या दिवसापासून। आणि साफसफाई पण बरोबर होत नाही आहे आमच्या रूमची। सॅनिटायझर पण पहिल्या दिवसापासून आलं नाही आहे। जो व्हिडिओ आपण आता पाहिला तो व्हिडिओ या कोविड सेंटरमधल्या जे संक्रमित रुग्ण आहे आणि जे क्वारंटाईन केलेले या ठिकाणी लोक आहेत तो व्हिडिओ प्रचंड परिसरामध्ये व्हायरल होत आहे। आणि खरंच प्रशासनाला या परिस्थितीची जाणीव आहे का किंवा प्रशासन याला गांभीर्यानं घेत आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे। तालुक्यामध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत आहे आणि प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे। NBCN न्यूजकरिता योगेश कोरडे, कळमेश्वर।